जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील तोंडापूर येथे दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने सुरुवात केली। तब्बल 1 तास झालेल्या पावसात नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले, तर गावाजवळच कडुलिंबाच्या झाडावर वीज पडून नाशिक जिल्ह्यातील मेंढपाळाच्या मेंढ्यांच्या कळपातील 10 जनावरांच्या अंगावर वीज पडून त्या मृत्युमुखी पडल्या आहेत। त्यात 8 बकऱ्या असून 2 मेंढ्यांचा समावेश आहे। वीज पडली तेव्हा मेंढपाळाचे कुटुंब जवळच असून ते मात्र थोडक्यात बचावले, तर यात तब्बल 1,20,000 रुपयांचे नुकसान झाले असून तलाठी शिवाजी काळे यांनी तात्काळ पंचनामा। या बातमी इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।